निवडीतील श्रीदेवी माऊली रवळनाथ पंचायतन देवतांचा पुनर्प्रतिष्ठापना सोहळा तसेच शिखर कलशारोहण सोहळ्याच्या ठिकाणी महेश राऊळ यांनी शिवकालीन वस्तूंचं प्रदर्शन भरवलं। या प्रदर्शनाला युवराज लखमराजे भोसल्यांनी भेट देत महेश राऊळ यांचं कौतुक केलंय। आपला मी राजा आणि तुम्ही प्रजा असं नाही, हे राज्य आहे, हे रयतेचं राज्य, कष्टकऱ्यांचं राज्य, शेतकऱ्यांचं राज्य, म्हणून राजांवरती सगळे आपले जीव तोडून राजाने त्यांची काम करायची। राजांसाठी प्रत्येक मावळा मरायला तयार झाला। औरंगजेब नेहमी घाबरायचा की सगळ्यांचं राज्य देऊन, पण हे राज्य आहे, हे राज्य डुबलं पाहिजे का? कारण हे ते राज्य आहे, ते कष्टकऱ्यांचं राज्य, कुठल्या राजाचं नाही, ते प्रजेचं राज्य होतं। ते शिवाजी महाराजांचे जे प्राचीन जे फोटो होते ते सगळे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची ते नाणी लावली आणि इथे खास तुमच्यासाठी हे यायचं, कारण तुमच्या वंशाची सिसोदेत होते प्रथम, त्याच्यानंतर इथे हे झाले शाखा निर्माण झाल्या घोरपडे आणि भोसले। घोरपडे असं झालं की त्यांना आदिलशहाकडनं घोरपडे कित्ता मिळाला आणि भोसले यांचं असं झालं की भोसारीकडची वतनदारी त्यांना, म्हणून ते भोसले झाले। इथे शिवाजी महाराजांची पूर्ण मी त्यांच्या परिवारामध्ये त्यांची आयुष्य मर्यादा किती होती? शिवाजी महाराजांची आयुष्य मर्यादा 50 वर्ष होती। आपल्याला 50 वर्षामध्ये मुंबईमध्ये एक रूम घेऊ शकत नाही आपण, पण राजाने 50 वर्षामध्ये एवढं विश्व निर्माण केलं। ते कशावर? त्यांचा स्वभाव, त्यांच्यामध्ये असलेली बुद्धिमत्ता ही राजांची एकदम विलक्षण होती। त्यांना किती पत्नी होत्या? त्यांना 2 मुलगे होते, राजाराम महाराज आणि संभाजीराजे। त्यांना एकूण 8 पत्नी होत्या, त्यांना एकूण 6 मुली होत्या। ही दुर्मिळ माहिती असते की ही माहिती माझ्या शाळेतील प्रत्येक मुलांना समजावी म्हणून मी इथे लावली। हा आपला सातर्डे गाव आहे बघा, इथे शिलालेख आहे हा एकदम। म्हणजे आता का हे लावलं हे सगळं मी? कारण आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, ह्या गोष्टीची लोकांना माहिती व्हायला पाहिजे म्हणून तिथे लावलं। इथे सातवाहन कालखंडातली नाणी लावली आहेत, ती पंचमार नाणी असतात। पंचमार नाणी म्हणजे याच्यात काय असतो? एक सिक्का वगैरे असतो। आपल्याकडे 1 रुपया हे नाव आपण सध्या घेतो, पण 1 रुपया नाव हे कुठून आलं? तर हे 1 रुपया नाव शेरशास्त्री म्हणून होता, त्याने तो 1 रुपया काढला, तो 1 रुपया पहिला हा विजापूरची आदिलशाही, हे पण नाणी आहे, हे पण लाल। आणि इथे खास हे याच्यासाठी बनवलं की मी सिंधुदुर्गातला आहे म्हणतो, पण माझ्या सिंधुदुर्गात काय आहे हे लोकांना समजलं पाहिजे की माझ्या सिंधुदुर्गाचे राजे पण होते आणि आज युवराज माझ्या समोर आहे। हे माझं भाग्य आहे। मी कुठेतरी माझ्या आई वडिलांनी पूर्व पुण्याई केली होती म्हणून आज मी राजांसमोर बोलतोय, पण माझे राजे आहेत आणि मी त्यांची प्रजा आहे। म्हणून राजांचं मी पूर्ण समुद्र संस्थांचं जे काय माझ्याकडे जेवढं मला डॉक्युमेंट घेता येईल ते सगळे डॉक्युमेंट याच्यामध्ये ठेवले आहेत। आणि तुमच्या तिथून बस 2027 पासूनची लावली आहे, पण त्याच्या अगोदर तुमच्याकडे त्या मार्क्स साऊंड वगैरे येतात। मार्क्स साऊंड तुमचं ते निर्गळ आहे मांगल्याचा मठ तिथे, त्याच्यानंतर तुमचा जो मूळ पुरुष आहे तो मूळ पुरुष तुमच्या होडावड्यामध्ये गावामध्ये आहे बघा, त्यांचंही मी ते लावण्याचा प्रयत्न। तिथे होडावड्या गावामध्ये अजून एक आहे चाळा म्हणून आहे गावी। आदिलशहाच्या सैन्याने ज्यावेळी आपल्यावर राज्य ह्या सावंत संस्थानावरती आक्रमण केलं त्यावेळी तिथे दळवी आणि माझे राजे मार्क्स साऊंड यांनी लढाई केली, दोघेही तिथे धारतीर्थ पडले, पण ही लढाई त्यांनी जिंकली होती। ती कशी जिंकली होती? तिथे मधमाशा असतात बघा, मधमाशा ते हे फुटलं आणि त्या आधीच्या सैन्यावरती तुटून पडलं। या गावचे सुपुत्र महेश राऊळ यांनी शिवकालीन चित्रप्रदर्शन भरवलं आहे, त्यांना काय शुभेच्छा द्याल? नाही, त्यांनी भरपूरच सुंदर मतलब शिवकालीनचं आणि सावंतवाडी संस्थांचं पण त्यांनी ठेवलेलं आहे। तर मी खरं एवढं सगळं कलेक्शन केलेलं आहे, एक चांगलंच गोष्ट आहे। आणि त्यांची इच्छा आहे इथं कुठेतरी एक म्युझियम उभारं करणं ह्या निगडे गावामध्ये, तर 100% मी म्हणजे ते होईलच काय त्यांच्यामध्ये दिसते, ती म्हणजे इच्छा दिसते, ते संपूर्ण होणारच त्यांच्या काळात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।